मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भाजपमध्ये जाण्यावाचून पर्याय उरणार नाही असं वक्तव्य असं भाकीत व्यक्त केलं आहे सेना नेत्या सुषमा अंधारेंनी. संजय राऊतांना भेटल्यावर त्या माध्यमांशी बोलत होत्या. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस माझे भाऊ आहेत, फडणवीसांची मला काळजी वाटते, त्यांनी त्यांच्याकडची खाती कमी करावीत असंही अंधारेंनी म्हटलंय. मला काळजी वाटते देवेंद्र भाऊंची, खूप काळजी वाटते. मला बहीण आहे शेवटी मी त्यांची. अरे 6 जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, गृहमंत्रीपद, पुन्हा एवढी सगळी खाती, पुन्हा उपमुख्यमंत्रीपद. माणसाने किती बिचाऱ्याने काम करायचं. त्यांनी थोडा वर्कलोड कमी केला पाहिजे. एकनाथ भाऊ, मला तुम्हालाच वाटते की अहो तुमची अडचण अशी आहे की तुम्हाला आता भाजपमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही, तुम्हाला तिकडे जावंच लागेल, त्याच्याशिवाय इलाजच नाहीये. ती संजय सिरसाटला बघा काहीतरी, नंतर बाकीच्यांचं बोला. अच्छा, म्हणजे हे क्लिअर झालं की नाही की भाजपकडे आलं की फायली बंद होतात, विषय संपतात, वाद संपतात, पण भाजपच्या विरोधात गेलं की फायली उघडतात, विषय उघडतात, पुन्हा वाद फुटतात. किंवा प्रताप सरनाईक तिकडे गेले की त्यांची सगळी चौकशी थांबते, पण प्रताप सरनाईकांनी मतदारसंघ द्यायला नकार दिला की पुन्हा त्यांच्या संपत्तीवर ईडी टाच आणते. हे नेमकं काय आहे? हे जे प्रेशर पॉलिटिक्स जे भाजपाकडून चाललेलं आहे, हे जे द्वेषमूलक राजकारण आणि स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर, हा थांबला पाहिजे कुठेतरी. ज्या लोकांना तुम्ही सरकार स्थापन करण्याच्या आधी माफिया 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 म्हणून अगदी तुमचा गळा सुकला होता, किरीट भाऊ, त्यांना क्लीन चिट तर निश्चित मिळालेली नाही, पण त्यांच्यावरची चार्जशीट कधी दाखल होणार आहे? ते चार्जशीटच अजून दाखल झालेली नाही. ही कायद्याची प्रोसेस ही मेक कळली पाहिजे की ती चार्जशीट कधी दाखल होणार आहे. त्यावरती किरीट भाऊंनी आधी उत्तरं दिली पाहिजेत, कारण किरीट भाऊंचं असं झालंय, आपला तो फेकू आणि दुसऱ्याचा तो पप्पू, हे करणं त्यांनी बंद केलं पाहिजे.